नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत। मित्रांनो, आज आपण विजन बोर्ड याबद्दल माहिती घेणार आहोत। व्ही म्हणजे काय आणि विजन बोर्डचा वापर आपल्याला जे स्वप्नातील घर असतं ते कसं मिळेल यासाठी कसा त्याचा वापर करता येईल त्याबद्दलची आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत। मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा व आपण या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। तर मित्रांनो, विजन बोर्डचा वापर करून आपण हवी ती आपल्या वास्तू आपण एक वर्षामध्ये सुद्धा किंवा 6 महिन्यामध्ये सुद्धा त्याचा ती मिळवू शकतो। तर त्यासाठी काय करायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं जे काही घर बांधायचं असेल तर त्याचं प्लॅनिंग तुम्ही करून घेऊ शकता आणि त्याचबरोबर त्याचा 3D व्ह्यूसुद्धा करून घेऊ शकता आणि तो 3D व्ह्यू म्हणजेच त्या ठिकाणी विजन बोर्ड म्हटलं जातं, लक्षात घ्या। तर मित्रांनो, काही जण म्हणतील की आम्ही प्लॅनिंग न करतासुद्धा मिळेल का? तर निश्चित मिळेल। तर त्यासाठी तुम्हाला जे काही तुम्हाला प्लॅनिंगचं घर हवं असेल ते इंटरनेटवरून तुम्ही प्लॅन डाउनलोड करू शकता, इंटरनेटवरून 3D व्ह्यू डाऊन करू शकता आणि तशाच प्रकारचं घर तुम्हाला जर हवं असेल मित्रांनो, डाउनलोड करत असताना किंवा विजन बोर्ड तयार करत असताना तुम्ही जे हवं आहे, ज्या काही तुमच्या रिक्वायरमेंट असेल त्याच पद्धतीनं तुम्ही ते डाउनलोड करा। जर तुम्ही छोटं घर जर डाउनलोड केलं असेल, छोट्या घराचं प्लॅनिंग केलं असेल तर ते छोटंच घर मिळणार आहे। त्यामुळं मिळत असताना तुम्हाला ज्या अपेक्षित रिक्वायरमेंट आहेत आणि अपेक्षेपेक्षा मनाला ज्या पटतात तशा प्रकारचं तुम्ही प्लॅनिंग किंवा त्याचा 3D व्ह्यू डाउनलोड करा आणि तो तुमचा विजन बोर्ड असेल आणि तो A3 साईजमध्ये कट करून तुम्ही तुमच्या हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये जिथं तुम्ही सतत पाहत असाल किंवा ऑफिसच्या टेबलवरती किंवा लॅपटॉपच्या स्क्रीनवरती तुम्हाला स्क्रीन सेवर म्हणून किंवा मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही वॉलपेपर म्हणून त्याचा यूज करू शकता आणि दररोज तो विजन बोर्ड बघितला गेला पाहिजे आणि ते जे घर आहे की ती जी वास्तू आहे ती माझी आहे, ती मला मिळालेली आहे, मी त्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये राहतो आहे अशा प्रकारची भावना व्यक्त करणं गरजेचं आहे की जेणेकरून सबकॉन्शियस माइंडला ते आपलं जे अंतर्मन असतं त्यापर्यंत ते गेलं पाहिजे, तरच ती वास्तू आपल्याला मिळते। आणि तुम्ही सतत त्या वास्तू जर पाहत असाल, 3D व्ह्यू पाहत असाल तर निश्चित तुम्हाला 101% तीच तशाच प्रकारची किंवा तीच वास्तू तुमचे साकार होणार आहे, याबद्दल काही शंका नाही। तर त्यासाठी तुम्ही प्लॅनिंग करून घ्या। तुमच्या मनामध्ये जर घर बांधायची इच्छा असेल, तुमचा प्लॉट असेल तर जवळच्या आर्किटेक्ट किंवा आमच्याकडून सुद्धा तुम्ही 2D प्लॅनिंग करून घेऊ शकता, त्याचा 3D व्ह्यू काढू शकता। भले 2 वर्षानं तुमची बांधायची इच्छा असेल तरीसुद्धा तुम्ही आजच्या आज जरी तुम्ही अशा पद्धतीनं वास्तू किंवा त्याचा विजन बोर्ड केला तर लवकरच तुम्हाला तुमचं घर हे साकार होणार आहे आणि त्यासाठी ह्या विजन बोर्डचा फार उपयोग आहे। हा जो विजन बोर्ड आहे फक्त घरासाठीच कार्य करतो असं नाही, तर त्यासाठी तुम्हाला हव्या त्या गोष्टी, हव्या त्या वस्तूसुद्धा आपण ॲट्रॅक्ट करू शकतो। लॉ ऑफ अट्रॅक्शनचाच भाग आहे मित्रांनो। आणि एखादी कार हवी असेल, एखादी घर हवं असेल, एखादा लॅपटॉप हवा असेल, मोबाईल हवा असेल, त्यासाठीसुद्धा हा विजन बोर्ड कार्य करतो। त्याचबरोबर आपली हेल्थसाठीसुद्धा, आरोग्यासाठी, पैशासाठीसुद्धा हा विजन बोर्ड कार्य करतो। तर आज आपला जो कन्स्ट्रक्शनचा विषय आहे म्हणून आपण घर अट्रॅक्ट करण्यासाठी, घर मिळवण्यासाठी विजन बोर्डचा जर तुम्हाला विजन बोर्ड करून हवा असेल तर आमच्याशी तुम्ही वरती नंबर दिलेला आहे त्याची कॉन्टॅक्ट करा आणि तुमची रिक्वायरमेंटनुसार 2D प्लॅनिंग 3D व्ह्यू काढून देऊ शकतो। ऑनलाईन आम्ही ही सेवा देतो आहे। तर मित्रांनो, हा अशा पद्धतीनं हा विजन बोर्डचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये निश्चित वापर करा व आपलं सबकॉन्शियस माइंड जे आहे त्याला एक वेगळ्या प्रकारचं चालना किंवा खाद्य मिळतं विजन बोर्डच्या माध्यमातून। तर अशा पद्धतीने विजन बोर्डचा वापर करून तुमचं जे स्वप्नातील घर आहे ते तुम्हाला लवकरच मिळेल ही मी आशा बाळगतो। आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो आणि नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू आपणच। तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल थँक्यू, धन्यवाद।